हा ये आजचं तिसरं गणपती फटू सातर्डेकर आमच्याच मंडळातलो फटू सातर्डेकर त्याचं तिसरं गणपती हा गणपती आता बाहेर काढलेलो हा सॉरी गणपतीची आरती चालू हा गणपती बाहेर काढतले मलाच फटू सातर्डेकर क्लेशापासून तोडी अंबे तुझा वाचोनी गुण पुरविलाशा नरहर तल्लीन झाला नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे कारक संजीवनी गणवंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे आलिंगन आनंद पूजन भावे ओ आईन म्हणे त्वमेव माता पिता त्वमेव भगवान् त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसे बुद्धे बुद्ध्यात्मना करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय कि समर्पयामि वज्रं केशवो राम नारायणो कृष्ण दामोदरो श्रीधरो माधवो गोपिका वल्लभो जानकी नायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे मोरया रे बाप्पा मोरया रे मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे अष्टविनायक मंगलमूर्ती मोरया रे गणपती बाप्पा मी इल्यावर किती फरक पडतो तो बघलात मग आमच्या मंडळाचा जाणतो माणूस हा पण गणपती बुडवक मात्र असता आणि आवर्जून सगळ्यांका सगळं सांगता मला काय सांगलं आता आपल्याक सांगता पुढे सांग रे अरे पुढे मोरया होय रे ये मरे लोट्यार हे लोट्यारला या वाजय तू वाजय मगाशी माका सांगा होतं घाले बाबली घाल होय महाराजा हे फटू सातर्डेकरने आपली पेढीवाकडी सेवा दिलेली आहे तुमची होय महाराजा आपली तू मान्य करून घे होय महाराजा त्याची काय चूक आपल्याला झाली असेल तर तिथे पोटात घालून त्याला अशीच कधी सेवा करायला बुद्धी दे तुमच्याकडे जाऊ जरा एका कमी कर काय झाला काय मोरया होय महाराजा म्हातारी आमची म्हातारी शितारी सगळ्यांची तब्येत कधी पेढे घे त्यांच्याकडून आणि याच्यापेक्षा जास्त जगामध्ये 6 किलो पेढे द्या आणि याच्यापेक्षा जास्त सेवा करू नये फटलो सातर्डे करा की काय तब्येत बिघाडता म्हणता त्याला दारू पिऊ कमी करू सांग पाणी पिऊ सांग पाणी करून पिल्यानंतर पाण्याचं बाप्पा मोरया फटू सातर्डेकरांच्या गणपतीचे आतषबाजी चालू आहे.
एक आटो माझ्या हातात दे फक्त एक यादू व्हिडिओ काढ वरती टाकतोय अरे खाली पडा गणपती बाप्पा हे आपले पब्लिक परत एकदा आपले सगळे सोनू इजो आदू आकाश रितेश वाईटी इंस्टाला फॉलो करा लाईक करा शेअर करा सरकार परकार करू चोरून वायफायचा पासवर्ड घेता व्हायचंच का हे फक्त एकाच येतात बाकी एका नाही या निसतो दाखव आणि मग डॉक्टर कडे काय नको रे मी टाकून गणपती गणपती बाप्पा गणपती जरा बाबलो आता असं घेत लांब लांबसून काय ह्या गणपतीचं सांगू खूप गर्दी झाली का वरती करायचं किती सांगायचे गणपती पाण्याची जेवण घ्यायचं घरात बघावं राजू येता मध्ये कोण नाही मागितलं काहीतरी होत मामा का आजीचा सुने बच्चे का भी काकडे घेतली बा काकडे असं असं समोर होतो
सोडलंय पण मान्य हा, बरोबर. अरे ठीक आहे तुझं सांगता माका थोडे पेटारे द्या झाड असताना गोता घेऊन ये सांगण ते खायच्या कपाटात खायच्या खाना जाता थोडे खोटे दाबा दांड्यावर हे आकाश याच्यावर टाके मग बॅटरी सुरू होतील आपोआप हळसून वाटा मा. आकाश माडा नको माडा नको नको काय नको एवढं नको बाबा तू ह्याच्या हातात ती वाटल्यास काय तो ह्याच्या हातात रितल्या माल बरो नाही रितल्याचा माल बरो नाही डूस हरिचरणाचा होतो हरिचरणाचा होतो हरिचरणाचा माल बरो नाही चल आपला काय बोलतो हडेला गाडी उभी आहे माझी झाला तुमचा द्या सागरो आमचा गणपती घेता मोरया गणपती बाप्पा वरती लागायचो नाही मग का नक्की होय होय हो कोपरो फक्त बघू बरोबर आहे हे बॅटरी घेतले चल सोडला आता कसं सांग? होय होय. दाबून दपटून नको चिकल असा लक्षात ठेव. बाबा बॅटरी घ्या रे आपल्या एका बॅटरी दाखव. आणि वर बघ, वर बघ. नाही लागत चल नाही नाही वाका नको वाका नको चल चल नाही नाही अडकायची नाही अडकायची वाका नको खूप वरती या अजिबात वाका नको नाही नाही वरचा फक्त बघा तो बरोबर दाखव ऐकलं ते इले शॉट त्या दिवशी पाऊस लागलो म्हणून सुळसुळीत होता नाही सगळी पब्लिक येता ओ अक्षय तातर्डेकर हा हात द्या. हा. आम्ही काळोख असल्यामुळे काळोखात दिसणार नाही आम्ही तुमका आता भरनात दिसतलो थोड्या वेळात ना गणपती बाप्पा मंगल मूर्ती बेटारे संपले पुढच्या वर्षी या थोडं जा नाही जमला तर उचलून घेऊन ये. घेतला प्रसाद नाही गो त्याच्या टकल्यावर काही मारतोय चमाकता आता हे मुद्दाम मारता रे सागऱ्याची कमाला सागऱ्याने आपली स्ट्रेन दाखवलेली या पुरेपूर हे अडे दाखवू नका द्रोण येऊकच नाही कोण टाकतले कोण टाकता कोण भाविकांची रीग म्हणावी लागेल आणि पुढील षटक घेऊन येतो बाळासाहेब तरडेकर गणपती बुडवची जी मजा आहे ना सावका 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 आमच्या गावातले वाटो होते त्याच्यामुळे कसा पाळा मुळा गुंडे चिरे जास्त पाळामुळे असतात राहता हा गणपती घेतात मुळातलो जाऊन जायचं तो मुळातलं असल्यामुळे गणपती मुळात घेऊन चाललेलो हा कशी खाना होई ती माहित असत हे तोडो कोणी लायलो हे लांब लाय रे सावका घे सागरे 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 तोडलो कोण तुझ्या पुढे जाऊ नको या काय धावतोय एका खाली उतरा वर तुझ्या काय ती हॉर्न घालायचं पाणी कितके असं तर बघा पाणी उभा रे जोदा आहे रा राजोदा जोदा आहे सावकाश घे खड्डो असा विसर करून सावकाश उतरून घेतो सगळ्या उतरून घेतो सांग जबरदस्ती नको सगळी आमची मंडळी आहे. जा पुढे जा उतरून जा मोबाईल फेकतो नदीचे पाणी खोल आहे सांभाळून टाका पाय
18 वर्ष पूर्ण तुला 18 वर्ष पूर्ण मग तो पाणी नको 18 वर्षाखालील मुलांनी कडेला थांबा. आप आपल्या आई वडिलांचे हात धरावे. हात मोकळे नसतील तर पाय धरावे पण काहीतरी धरावे. तुझं जातो उलटू आमचे बंधू निलेश घोलेकर दरवर्षी मुंबईतून येतात गणपतीच्या विसर्जनासाठी मिरवणुकीसाठी ऐसर इलेले असतात. गणपती बाप्पा मोरया. हे आमचे सगळे मंडळी आहोत. तो कोणाचा येलो आणलं तो येलो आणलो होय नाही मोठं आणलो कोणाचं फोटो आणलो आणि बारको आणलो तो का हाय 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 ए काका ए बाबल्या का बावली काका न यो ए काका अरे बघ दात घालतोय बरे नाही हा बारक्या खेळ ना व्हिडिओ कॉल करतोय काय तुझं पहिलं हो मा सेमच होतो रे आमचं सेमच होतो सेम सेम असंच होतं आमचं होय फक्त सवळा आणि वेगळा होता कोणाकडे होतो त्याच्याकडे एकाच शाळेत मुकुंद काका मुकुंद साताराडेकर याचं घर असं येतो गणपती हा मुकुंद काका तो एनडी आमचा भाऊ गणपती हाडूक गेलो हा ही मंदा काकी ही आमची भावना वहिनी काका आपला काम चोख पद्धतीत पार पाडता कोण अरे हा ही आमची मेन मालकी मालक काय तुझो येता मा तर काकाचं सांगायचं म्हणजे काका एक क्वालिटी अभियान नको आता सुद्धा बीच मध्ये कोणाला भेटतो बीच मध्ये आता भेटतो बालीच्या घराकडे काका ते हाडूक गेले काढून मारणार मला काय गणपती अजून 2-3 गणपती येऊचे आहेत त्याच्यामुळे आमका जाऊचा पुढे भदनाक त्यामुळे विसर्जन हे आपणा घेऊ कळणार नाही तुम्ही आपले तर त्याच्यामुळे आमका ह्या गणपतीचं विसर्जन तुमका दाखव यायचं नाही तर आम्ही येतो टाटा बाय बाय मस्तपैकी मोरया मोरया गणपती बाप्पा चला